ह्याच्यातली एक तया. तर मित्रांनो काय मग कसा काय बरा मा तर आज हा भाऊबीज आणि काल एक मोठी बहीण ती इल्लेली तेव्हा एक पण ती कालच गेली दुपारी गेली आणि पण तिने सकाळी आल्या आणि आता बाकीचे असतात बहिणी कोण कोण ते वाचले थोड्या उशिरा तर आम्ही तयारी आणि केलं आता मातेकावरती गेलेत आणि दादा पण हा तो पण तयारी करून येईल मी पण आता तयारी करून बसलोय तर थोडी सगळी जणं येतील आणि वाचलं आणि फटाके पण असतात काही ते पण त्याला बघूया फोटो बिटो काढतलं तर बघा मजा करा एन्जॉय करा बघा आणि एन्जॉय करा. त्याच्या मोबाईलात दादा आता तू पण सांग दोघांका एकत्रच दिलंय ती आता असं रवा नको पाटणा असे करतात पाटणा बघायचे तेव्हा हे मेल्या काहीतरी कर मस्त अडीच आहे गुलाबजाम खाऊ बरे व्हिडिओ करता ह्याच्यातली एक तया. कैसे लोग टिकल्या का डमडम कबू जाता आता नानांचं पण घे त्याचं ह्या चिवला ना घरा औषधारा झाला ह्या किता काय करा ओके तो काल अरे जा ना उपरी करतो ना अरे खाऊ काय नाही पाच रात्री चल भैया इतने दिन के बाद ये करने के लिए आई थी भाई साहब ये शेण खाओ के शेणात पाय बुडव गेलेला या व्हिडिओ करा बबल्यान दिलेला इसला तर काय हो सेंट दिले निशान तो सेंट आहे ईशान दिलेला ईशान आम्ही बर्गन कॅडबरी दिलं बबल कॅडबरी दिलं या आराध्यान दिलं ना लांब नसून बिस्किट पुढा दिला बिस्किट पुढा दिला कसं लागलं ते जागृतीने बिस्किट पुढा दिला सांग मजमुआ हे कोणतं ह्याचं नाव मजमुआ मग पाठव हे कोण आहे क्रॉप हे असली ना तुझे क्रॉप कर वेगळे असली यांच्या वाढदिवसाकडे आम्ही निलेश राणे सत्या
आणलंय ओम फटाकडे दाखव किती आणलं उघडून दाखव उघडून दाखव असे नृत्य दाखव उघडून. मज्जा करूया चला. गावात ते जेवण नाही होते सगळे काय का? हा फटाकडे आणले तुम्ही कसं केलं माहिती हातात ते? हे पाऊस लागला ना. थांब थांब जरा थांब हे मिले जाऊ नको तो हे घ्या. ओम पहिलं एकच अजून पाऊस लागला. तर दोन दोन देतात अजून मग हे अजून घ्या दोन दोन एकत्र लावा. फटाकडे लाव का सुरू झालेले आहेत भले भले अरे नाही झालं तुम्ही. फोटो नाही व्हिडिओ केलं ह्यो बघा ह्यो लहान झाला ह्यो बघा ढगलाय ते लागतं ते अंगार तरी हा एक लाल एक हिरवा. अरे सगळ्यांकडे हमरे को किधर है भाई साहब तेरे लाल अखर. आराध्या कव दे अरे कसलं दुरी लो बघा हा. अरे दूर नाही जास्त. लालचं आहे ते दूर खूप. अगं ढगरक उकर दे फटाकू. धर धर. एक त्याका दुसरा दे धर. भाई इसका पेट ही नहीं रहा है अरे ते धर हे घे इकडे. एक त्याका पेटवून दे धर या हे पेटवून दिलंय. ह्या पेटवून दे तुमच्या मी टाकताय त्याच्यात तू. हा ह्यो वरती टाकता झाडावर अरे ते हे घे धर हे तू नको ते काय ह्या नाही आणि टाकतं काय धर. बरं त्याका पेटवून दे जागू होता होता बघ दिली. भैया घबरा रही है आता कसा लाव गेला निजरला लावून बघा. इकडे जरा. टाक पडला. कैसा इसका नसीब है देखो भाई साहब गिर गया उधर ही हो तुला कळतं. त्याका हीच ह्यात दे त्या. नाही, सगळ्यांचो काढ नाही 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 अरे ते दुडू काही बाबाला नुसती नाही राहू. माझ्याकडे दे माझ्याकडे दे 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 हाय दे हाय दे हे बघ बा. एक खयात फुलबाच्या खयत पाऊस हाँ ये देखो इसका दिमाग देखो भाई साहब इसका दिमाग देखो कितना तेजस्वी लोग है हाँ टाक या भितरा एका काला जमत नाही. बाजू को बबले आता हे तसं नाही टाकत लिहिले असं टाक हो मग तो पेटावून तर दे. आम्ही पाठवतो तुला ह्या देतोय हय पडतं ना तुझं टाक कसं टाकता हे घे हे बघ. असं टाकायचं हे घे. बाबा असं नाही टाकू तर ना उलटं. बाजूला. हे घे धर. हा, असं टाक हे बघ धर. बस लगेच फुटते जरा. हो, आराध्य. ओ बाई हे घे तू. दोन घे. हे लाल पेटतं. धडबू टाकत नाही याचे काय मेल्या भारी पटकन. माझं नाही मेल्या पाण्यात पडले. नाही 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 ना पाणी नाही सगळे आता पडले. भाई मेरे को रखो कोई तो याड लागला माका ए उमा साईड प्लीज जरा साईड आई इधर व्हिडिओ कर आई बाहेर ये कसं लागलं नाही पाणी येत नाही पाणी हे घे हे नको हो टाकू. खूप लागला हे माका ठेवा तू पण ये चल नको हे बाजूक ठेवा अरे माझं हे नको मोठे. माझे असते ना हा ओ माय गॉड. हे मेरे को भी दे रे तू आराध्य घे तुका गो घे दे घे दे बघ. आई सगळ्यांना जोडून. टाकशा काय आमका तर गावात हातरीत टाक झाले जमले मग था, सुटतो का? सुट, थाड सुट. थाड फूट गया गया हवे का तो बात करो पैसा वसूल उनका अडकलो नको फक्त झाडाचा. उडाले झाडात ए टाके काट काट आवाज बोल बजा आई व्हिडिओ तडे धर बहुतेक पाणी आहे काय तो वाचतो लोक किरकिर. जण परत. ए हटा खाली सगळे लोक सोडवा चिमणी बॅटरी बॉम्ब. संपले चिमणी बॉम्ब. संपले वाटतं. हो संपले.
असं दोन हो. आई आता तर माझा मोबाईल घे आणि त्या ह्याच्यावर ठेवणार आहे. टरबूज. अरे पाण्यात होतो पाण्यात होतो आता तर बली तुका हे घे. मी चाललो अजून ठेवतो आणि ठेवतो. हे लागलं. फुल भजा तू झाला फुल भजा. पीठ गया ये तो पीठ गया खड़े रहो ये आगा पड़ता ले थांब दादा हे लावतो बाबा थांब. सगळेच लावतात. फोटो काढू ठेव फक्त हे हा धरा. धरा धरा आराध्याकडे दे गो आराध्य ये होय हा बाई ये ओ माझा फोटो काढ ना. नंतर काढूया जरा तर मग दोन माझ्यासाठी राखण ठेव. असंच नाही संपले. असंच असंच असं दोन माझ्यासाठी राखण ठेव. आराध्याक दे गो आराध्याक दे भले संपला इधर काय खतम हो गया. हमेशा आराध्याक दे एक त्याच्यातलो आराध्या पकड पकड घे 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 चला जेवा चला. हेच सगळे बाबू टाकले घेऊन देव ते पण झाले. चला. दोन. आता सगळी गेली आहेत आणि आता मी फोटो काढतलो बघूया पाऊस हा आणि फुलभाज्या पण ठेवलेल्या आहेत आता फोटो बिटो काढतलो नंतर जातलो आता सगळी गेली बाकीची सगळी बघा ह्याचे फोटो काढायचे आणि बाकीची सगळी गेली आहेत खूप मजा केलं पण मजा आली खूप आणि आता बघूया आम्ही थोडे फोटो काढतात एवढी कधी बरे नाही. तर मित्रांनो असं थोडंफार मजा होती जास्त काय मोठं व्लॉग नाही पण खूप मजा केलं म्हणजे दादा पण कधी लावणार नाही फटाकडे जास्त तर आज त्यांनी पेटार आणि हातीतनं फेकल्यान तर खूप मजा आली खूप जण होती त्याच्यामुळे फुलबाजाने पण असंच लावलं एक मजा लहानपणीची पण मजा वाटली फुलबाजाने लावलं तर पाऊस पण होते ते पण लावलं तर खूप मजा आली तर फोटो पण आम्ही काढलो होतो ते पोस्ट मी करेन इंस्टाग्रामवर त्याला पण लाईक करा आणि तुमका जर व्हिडिओ आवडलो असेल तर लाईक करा शेअर करा आणि सबस्क्राईब करा ये आणि सबस्क्राईब बटन आहे त्याच्यावर फुलभाज्या फेकून मारा नाही तर पंती फेकून मारा नाही तर पाऊस फेकून मारा पण करा सबस्क्राईब करा ये बाय बाय